नमस्कार. अमोल्स टेस्टी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाल सबस्क्राईबचे बटन प्रेस करा व शेजारी येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. आज आपण सोपा, पटकन होणारा व लगेच पोट भरेल असा उपवासाचा पदार्थ करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे रताळे घेतले आहे, ते आपण साल काढून बारीक कापून घेणार आहोत. रताळेचे बारीक अशा प्रकारे काप करून घेतले आहेत व त्याच्यामध्ये पाणी ओतले. कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. हे मी शेंगदाणा तेल वापरते, तुम्ही त्याच्याऐवजी तूप घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे व आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालूया. मिरचीवर चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मिरची व्यवस्थित परतल्यानंतर आपण जे रताळ्याचे काप करून घेतले होते ते त्याच्यामध्ये घालून घेऊया. तेलात आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. थोडा वेळ परतल्यानंतर झाकून एक वाफ काढून घेऊया. थोडी वाफ आल्यानंतर थोडं परतून आपण त्याच्यामध्ये कलर येण्यासाठी थोडीशी लाल मिरची पावडर घालणार व 2 चमचे भाजून बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. व व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये रताळी शिजेल एवढं पाणी घालून व पुन्हा भाजी झाकून थोडा वेळ शिजू देऊया. भाजी व्यवस्थित शिजली आहे. आपण त्याच्यामध्ये आता ओलं खोबरं घालून घेऊया आणि थोडंसं व्यवस्थित मिक्स करून, तुम्हाला जर ही भाजी थोडी म्हणजे पातळ हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी असतानाच त्याच्यामध्ये खोबरं घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक चमचा लिंबूचा रस घालूया. व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करूया. भाजी तयार आहे. आपण आता भाकरी करून घेऊया. भाकरी करण्यासाठी मी वरीच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते आपण थोडंसं शिल्लक ठेवणार आहोत भाकरी थापण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडं उकळलेलं पाणी घालून घेऊया. आणि हे सर्व मिक्स करूया.
हाताने व्यवस्थित आपण जशी तांदळाची भाकरी ज्वारीची भाकरी करतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. हाताला थोडं पाणी लावून मी गोळा व्यवस्थित करून घेणार आहे. जे आपण शिल्लक पीठ ठेवलं होतं ते असं परातीत घेऊन भाकरी थापून घेऊया. तवा गरम झाला, आपण भाकरी भाजून घेऊया. वरून असं थोडं पाणी लावून घेऊया. वरचं पाणी सुकण्या अगोदर आपण भाकरी उलटी करून घेणार. एका साईडने भाकरी भाजेपर्यंत आपण दुसरी भाकरी करून घेऊया. भाकरी अशी तयार आहे उपवासाची भाजी आणि भाकरी.